स्टील। आमच्याकडे यूपीव्हीसी फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, पीव्हीसी फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक उंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। काल दिनांक 17 सप्टेंबर 2022 रोजी व्यापाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमधून काढल्याच्या रागातून व्यापार व उद्योग सेलचे जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांना मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली आहे। दरम्यान यावर सावंतवाडीच्या माजी नगरसेवकांनी सज्जड दम भरला असून याबाबत त्यांनी प्रसिद्धी पत्रक दिलंय। शांतताप्रिय सावंतवाडी शहरात राडा संस्कृती नको, सामाजिक आणि राजकीय सलोखा राखण्यासाठी येथील राजकीय पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा अशा कानपिचक्या सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिल्यात। दरम्यान काल झालेली घटना ही शहराच्या सुसंस्कृतपणाला तडा देणारी आहे। लोक तुम्हाला सलाम करत नसून तुमच्या पदाला सलाम करतात, याचं प्रत्येकानं भान ठेवावं असंही त्यांनी म्हटलंय। काल राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांना मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली होती। या किरकोळ कारणातून हा प्रकार घडला होता। यानंतर साळगावकर यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।